स्वागत सुस्वागत नाट्यकला प्रेक्षक मकर संक्रांतीचं हार्दिक शुभेच्छा। श्री सातेरी प्रसन्न, श्री सातेरी प्रसन्न, श्री कुटीमाता प्रसन्न, श्री कुटीमाता देवीला वार्षिक उत्सवानिमित्त आणि खास मकर संक्रांतीच्या निमित्त श्री कुटीमाता बालभक्त नाट्य मंडळ हब्बल भावे सादर करतात। श्री विजय कुमार सुरेश कुडतरकर बसुणगाव ओळगाव हेमी बरी बसले हृदयस्पर्शी आणि हास्यमय कोकणी नाटक हवेत केले हयात भोगले अर्थात प्रेमिकांदिनी प्रेमाची भी, प्रेमिकांदिनी प्रेमाची भी या नाटकात भाग घेतले यशस्वी आणि सुंदर कलाकार पुष्पराज, शशिकांत नाईक, किशन, धीरज कोळंबकर, कन्हैया, दीपक नाईक, लक्षात, विनय नाईक, शिव, रविकांत देवदास, शक्ती, तुळशीदास गुंगी, बाळू, अभिषेक देवदास, गुंडा, साईराम गुंगी, भीम, मानतेश देवदास, गणू, मंजुनाथ नाईक, काळू, विनय गुरव, स्त्री पात्रात राधा कुमारी ममता जाधव मापसा गोवा, रागिणी प्रेमा माळसे काणकोण गोवा, हार्मोनियम श्रीयुत प्रकाश नाईक खळगा, तबला श्रीयुत मदन मालेकर उळगा, रेदामपेठ श्रीयुत सुभाष नाईक कोडबा, पार्श्वगीत रवी पेडणेकर येल्लापूर, रंगमंच व्यवस्था श्री दुर्गादेवी रंगमंच ओळगा, रंगमंच श्री दुर्गादेवी रंगमंच ओळगा, श्री कुटीमाता देवील्या खास मकर संक्रांतीच्या निमित्ताने श्री कुटीमाता बालभक्त नाट्य मंडळ हब्बल भावे बसवले श्री विजय कुमार सुरेश कुडतरकर बसुणगाव ओळगाव करेले हृदयस्पर्शी सुंदर संगीत सामाजिक नाटक हवेत केले हवेत भोगले अर्थात प्रेमिकांदिनी प्रेमाची भी, प्रेमिकांदिनी प्रेमाची भी। धन्यवाद धन्यवाद। तू काय किती पटी सांगलो की माहीत पडला नाही ना म्हणून आणि तू परत परत म्हटला नाही का कारण माझ्या तुझ्याकडे प्रेम करचे लायकी ना हा एक साधारण गरीब आणि तू अगोदर श्रीमंत आज तू माझ्याकडे लावून जातले आणि फाल्या तू माझ्या घात करतले ना किशन ना हा तू गेलं खेळणार तुका मनापासून पसंत करता माझी फक्त तुझ्या हृदयात स्थान दे। प्रेम प्रेम ह्या शब्दाचा अर्थ तरी कळतो का अगो तरुण पाण लागले की तुम्ही प्रेम करू इच्छिता जाल्यार ह्या शब्दाचा तुम्ही अर्थ करून देऊ प्रयत्न करणार आणि मग करणार आणि तू सांग पण मग तू गेले जीवनसाठी जाऊ आकाश दिले गेलेत मूर्ती बसला आणि तू सोड मग ह्या राधा कोणाला प्रेम नका तुझे नाव राधा म्हणून झाले राधा तू का हा प्रामाणिकपणा सांगता अगो माझे प्रेम कर तुझे भांगरासारखे जीवन तू वाट लावून घे ना का हा नावांतर किशन झालो तर राधाला केन्नाच जाणार या याद तुझ्यात प्रेम केले हे गेले मागेली चूक का आम्ही श्रीमंत असा तशी तू मागा स्वीकारला सांग तू श्रीमंत आणि हा गरीब अगो माझी परिस्थिती इतली गंभीर अस की हा तुझ्याकडे प्रेम केलं तरी हा समाज आमका केन्नाच सुखान जगू दिना आणि तुझ्या घरात लोक असा पडत त्या आमका केन्नाच एक जाऊ दिना त्यांना आम्ही कित करचे गळ्या पदून मधून जीव दिवचे तुका सगळे हाव पळून घेता किशन हावी सोडून जा तुझ्याकडे प्रेमाची भीक मागता त्या केन्नाच शक्य ना प्लीज आता वोट तू यांच्या माझ्या वाट सोड काय का किशन पण हे कर सांगता हा तू शिवाय जगू शकणार आहे तू शिवाय जगू शकणार
राधालो श्वास तू म्हाका अर्थ करून घे नाजाल्यार हांव एका जीव दितले हे पिक्चरान डायलॉग झाले तू ही मना धमकी दिली म्हण हांव भिवच मनीस न्ही आणि तू जीव दिल तरी त्यात म्हाका काहीच संबंध ना हांव मेले तरी तुका काहीच संबंध ना तुझे मन पण हाय चूक केलं न्ही आता तिचे प्रायश्चित मी हांवच भोगतले हे मागेली चूक आसा म्हाका माफ कर अगं तू सांग ह्या जगाचो निरोप घेता वयता तुझ्या चिंतून लागला अगं माझ्यासाठी स्वतः जीव नाही पडत अशी ती नासमत करेन राधा तुझ्या हट्टासाठी हा तुझकडे प्रेम करू इच्छिता जाल्यार तुवें मागेल्या प्रत्येक काट्याच्या वाटेर साथ दिवता आणि ज्या दिवस तुवें म्हाका साथ दिला न्ही हो किशन ह्या जगातल्या निरोप देऊन पयस पावित राधा पयस पावित हांव मागीर प्रेमासाठी खंयची बी अग्नी परीक्षा दिवूं तयार आसा किशन हे घे हे गुलाब पहिली प्रेमाची पहिली भेट आय लव्ह यू किशन आय लव्ह यू
उत्कंठराव महाभारतात दुर्योधन आणि या कलियुगात दुष्ट व्यक्ती म्हणणार व लक्षात आजच फॉरेन कंट्रीतल्या मागील दोस्ता मिळूसाठी इंडियात प्रवेश केला. या गावच्या पुष्पराजाकडे मागेल दोस्ती आणि तेगेल बहीण राधाकडे मागेल मस्ती. तुका पळेसाठी आज हांव थिंगच्यान हिंगेला. बऱ्या रितीन मागेले स्वागत केले तर बरे आसा. ना जाल्यार हो लक्षांत मारता तुगेलो बोडार करे. मागेल स्वागतासाठी फुलाचा हार घेऊन तयार येत राधा येता. तुगेल्या प्रेम पाशात अडकून हो लक्षात वायूच्या वेगान येता. तुगे घरा गोपीनाथावर खुटा वेचता किती धार काढता चला बाबा बाबा पण परत आणि येणार का किती करतो तू कोयते गाव लागत रे बाप्या कसाने दार काढला गेले ते कामा पण जातले हो मेल हो आणि कोयती घासता हो किती करता दोळ फुटला दोळ फुटला तू हिंगा कोयती कित्याक आसता हा असू उले मरे ही कोयती कित्याक आसता का म्हणटा गोळ हांडू गोळा कोणालो तू गेले रे जाण्या मागे पाहिले ना किती केलताने किती केले 8 दिवस आले आवय कर उचून येऊन मेलले फोन केलो स्विच ऑफ करून बोलला आज मरे मागे रागात पोर तडील असा का फुल्ल तडील असा इल्लू बिल्ली रियल आला रियल लागतो सोरो आज वेळा म्हणते गेलं खून आवाज नाकरे शिवण्णा कितल्या मुळ्या तुगेल बाळली ती तू वाटपर्यंत साथ देऊ जा मरे त्याने आणि किती म्हणता अरे माझे बाहेर आहे तू गेलं बाहेर म्हटला इथं म्हणतो नी आता येऊ त्या हांट बाळा नाकरे शिवण्णा वहिनी ना देव मनीस बरी मनीस अरे बरी बरी करत आता 8 दिवस आला आवय करूचून आणि पोरा रांधून हाय वरच्या रे एक पोर बीर काढला तिथी बाळू काळू आणि मारू आणि एक व्हडलं बैल असा काही उपयोग असं नाही शेत करतात का तू बैल किती आला अविनाशा घेऊन रेडो आडची ती अरे बैल मला तो अविने चाकीचं रेडी दिलं म्हणालो मागेलो हो वाढलो चढो आता येतो वाढे म्हणून बसलो कळची काय ना 7वी 3 वन फेल झालो हे गेलं सिमेंट पाहिलं असो शेण पुंजेलो असो रानडुक्कर पूळ आणि कमी म्हणणं शेळेल म्हणणं लाशील म्हणणं भाजील म्हणणं हिंग जेवत ते जेवता गुरु गरवचून भजी भाजून खाता ही आवड कर तुम्ही आला असं येतली त्याचा काय मुन्नाका मरू लंग झाले फक्त बैला चुकरता आणि बैला बाण पडता
बायल असली बायल कसली आणि सकाळी आपल्याला पडलं तू काय पळू जा मरे शिवण्णा किती मोठो हातोडला पडला पळेता का जिथं असताना चार लोक आपण माग फोन लागतात त्या हातोडला पडला पळेताल काय आता येऊ पळे मागे राग वाट रे पोटा भूक लागला मला मग पळे रे तुका सोडली पळे रे एकेला नाही सोडली त्या पळेता वाट हाती घेऊन त्याला वाढ का वाढ जेवण केला तर आवय करतो जेव चल आवय कुळाला गेला चल बाबा हो हे मागे लावलेत गाडी शक्तिमान सांग रे बाबा शिवण्णा हे तेगेला आवयलाच घा किती हे एके आवय करू आणि हा विड्यात गुडी उडी मारलो खबर ना ना आईलाच कर वर उठता आडील घर तुमच्या वळगावच्या आडीला वळगावच्या आडीला बाळू शिवण्णा हे घर तुझे बायले नावान केलं किती? ना पंचायतीतल्या 2 लाख मिळतो म्हणून पंचायतीतले 2 लाख रुपये नका आणि मागे घर भांचे बी नका त्यांनी मिळवले ते हा घर प्रवेश जाऊन घरा भीतर घुसून संसार केला तर मॅची रे पैसे त्यांना तरी मिळतच म्हणलं कर्मा त्या भजा घालू शिवण्णा आता तू मालक नी वहिनी वहिनी तू फक्त रांधून घालून नौकर का नौकर किती असेल म्हटलं घरी खाली कर भाई ते नारायणांका आणलं म्हणजे हाय घातलं होतं कळलं बाबा हात बरी अस मरे अरे बाबा सांगलं ना तुका पहिली मागू वाढ पोटा भूक लागला बरोबर शक्तिमान सांग रे बाबा तो पैसे हाणतात म्हणता हा वयता तुम्ही किती कण मारा हा किती जाई मागेलच माझ्यान जायना हा वैत रे बाबा अहो, येता शिवण्णा वैता माझा दोस्त ने तू एक पायट असा हा ते मान्य रे सावकारा मग काल दिलो तू पितळ मरे तू पी, हा काय ढाड हा पिता भाई किती पाय कसा आणि तू पिता? आई सांगील सांग मला बाबा तू उचू गेल तू अरे पायट करत रे हा पाय असा म्हणतो रे तू पितो म्हणता पहिली उठ बाबा सांग रे गेलो हरिसला सांगतलो रे बघे मागे भाव म्हणजे भाव येतो शक्ती त्या जिंदाला हात घेतलो हा असे राव बाबा सोड रे आयचो बा की झालं रे मग सोड करून दिलं जाण्या किती तू मोरू तू बघी बस रे तुझे हाडील पाय सगळी हे बाजूला मरे किती खोटू मारतो रे हा तू पाय दिलो मागे पोराशीर किती घालतो तू ना रे शिवण्णा हातीतल्या काढणं पिलं मरे विचारता का किती मोठा तू पिलो खाली बाटली बुद्धी मग की हे ऐकत आई पिलो कित करतो गेल आई मारू कोयती घासता तू कर तुका नशीब तळीत गेली माझ नशी चढला अरे आता का दिले पायट नाही बाहेर रे बाहेर बाकी हान काढलं मग खड्या हा पिलो तस करून त्याला मरे तो बाहेर पण असतो वाटली रे खायला नाही झाली माका खातर ती पहिला हिंग खाऊन तुम्ही खायला
रे तू पहिले भीती उठाली रे किती तू पहिले भिंजाला संसार जाते रे पहिले फ्युचर पट रे शाण्या बाबा हो मागे पोटा कोय कोय जात मरे आपल्याला किती करशी शाण्या काय काय जात तुला पहिले असे जाता पहिली तसेच जाता समाज जाता माक बाहेर दिसतील बरं शिवांना म्हणजे याद वरून तुझे नाशील घरा नाशील विषय पुरा सुट्ट्याला सोनं बाळू हात दे रे फाटल्याने हात दे रे पोटा धर नागरे फाटल्याने हात धर किती करतो सगळं आता इंग सेंटा वास येता सेंटा वास गाडी वास आतोर पुल्ल्या वास सातर पुरली दे रे जाण्या एक दुसऱ्याच गाडी देवा छोर प्यायला खायना पण एक खातात होतात कसली बुद्धी उचल माका त्याका पाय दिल्ली बरी आशिल्ली भायर दिन चालली बरी आशिल्ली घरात कसं वाजवू लागला मोरू झाली आहे का तू इंगा खायला ना एकाच हे बी सुकी नुसत्या आवश्यक किती गप्प साधू वहिनी आका खरं की झालं या सर सरला घरी हा इतली उद्या लागला पण कासवा बसेल घो मागे गप्प किती वहिनी वास कसले तिला अशी बरी मी गे किती म्हणता पळे हा तू किती म्हणत तुका राग आहे तुला कळली घबरात आहे माझे राग आहे किती झाले आणि वास बसले ती का अशी वास होता कसं वास येते का तू ये रे छाण्या इतलं सुंदर दिसतो का तू गेलो ड्रेस अरे बाबा तीन परा आई कोण म्हणणार का इतलं सुंदर दिसू लागल तू आज हा कोळे कसं झाला कोळे गो माझे ड्रेस आवडले तुमका बावट मुग आवडतं ना तुमचं का कित्या काळ तुम्ही प्रेमान हाडिल्ली म्हाका काय काय लग्न गावात लग्न तुकडा हांडिला तुम्ही स्वतःचो आणि ड्रेस हांडील काय म्हाका गुंडाल बरं बाळू काय बोलते जेवले खय करा तुम्ही बाळू यायला गे आणि त्या काय? दोघी लोक येईना बाळू जेवची पहिला हुजूम करता हुजूम आणि काळू आणि गजू का मारुतो काना बोर्ड का खेळून आला वाघा बसेल मागीर गो खाऊ येवचो आज माजरा बसेल क्या म्याव करू लागला पळया किततर असे नेल नाटक वहिनी कित झाले ओळखी टेन्शन असा किती उगी रोवर येते त्या काही उठे नाक रे बाबा जगाचा जाम झालेला काण्या पिऊ उदाड हो हा हा उदारी नाही हांड्या पिता इडे नाक रे किती सुंदर झोन मिळेल गे तुका किती सुंदर झोन मिळाला पहिली उदाहरण मागे सांगता किती सुंदर झोल मिळेल म्हणून तुम्ही नाका पोटात की राहिला तर की झालं झालं किती मोठं कोशाळ्या तुम्ही उदाहरण गेले भितर बाळू बाळू उदाहरण रे हे उदाहरण हाय पिले अरे हे बाळू बोली उदाहरण मार रे खोल आई उदा चालले गे हा तडपाकात होता किती मोबाईल मारून जाऊ उदाहरण म्हणून सांगून आणि हे किती तुझं कशी कामात तुझा घेऊन येणार तर पहिले किती अगू दावणीला तडपाकात होता अरे ए बाबा तडपाकात होता रे हो तर आधार मारत कोण मात्र सोडून हाडा
तळप आमगे लागील लागतो हिंगा आस गो बाबा हिंगा आसा खूप वयस ना तो तळपाकडे वयत म्हणजे वचून मरतो आणि ही गाण फुकटो हांव वयत गे वयनी तुम्ही बरे कन कितें कन मरा हांव वयता वच रे वच साण्या या बाळून बाहेर दिला आईने हा किती शक्तीर बाळू बाहेर दिल्याशी म्हणून जातो तुमचं समजा तुम्ही तीर म्हणून घेऊन आईने हे शेती पहिले सांगते मका त्या शकील मेला पायच बोंड घालता म्हाका खबर आशिल्ली ती तुगे तो राते उज्या पिठे बशेन सगळे जळून उडयच न्ही तसा ना तू सांडला आणि आराम असा मुगा मागे माम आणि मामी झगड घेता का पडून घेता ना ना तुमच्या पेक्षा झगडा तुम्ही आराम असा आराम असा मुगा तसे मुला पुढं अगो पिऊ कुदका फाटली आणि सेंटा फाटली घाण येता घाण करून उडयला. बघी गेल्या वास सुटली का किती खाऊन मेला माझ्या दिवस कोण हे बघ उदका फाटली गे आराम की गाडी घ्यायला बाळू आता मग तर बरे झालं पड्या वास बी बरो येऊ लागला सेंटाचं हा नाका मारू हा येताना मात्र तोंड गाड केलं म्हणून बऱ्याचा होत आता मग दवरत असेल खाऊनच घेत असेल आडूच आणि आमच्या बाळू पोट बी साफ झाले उरताले ना केन्ना की धावून गेलो खूप असं अणकोण आज किती सुंदर दिसतो तुझे ड्रेस अरे बाबा मी बघ खूपच बरे दिसतो तू आज माकडे तुम्ही उदाहरण दिले खूप बरं दिसले मागे गो म्हणल्यार देव असतात हो तुम्ही रे मागे राजा हिंग बाळून गायला गाणी हे झाले आता भेटलं गाडी त्याला गाण्या आम्ही गाणी करूया सुरू करूया होय या आनंद खेळत म्हणे आम्ही गाडी
आणि पळीत हाडू किती तो बाळू खंय गेला पळ्या होते माता त्याला शोधून आणता का तो उडतोच ती अल्पा होत नाही तरी तुम्ही आता भितर या पळ्या. या श्रीमंत घराण्याचं प्रिय सुपुत्र म्हणल्यावर हो पुष्पराज आई किती आई कुणाला वाईट वाईट या गावात माझ्याकडे कुणी ओढ आवाज तर त्या आवाज आयामात बंद करची मत या पुष्पराज सावकाराला घाबतो ते नाव आता अजूनही कॉलेज शिकतात तसाच माझा एक चुलत दोस्त असा त्याचे नाव सा लक्षात अमेरिकातल्या आदृत्य तसा तो येईल की हा माझ्या बहिणीला तुमच्या जीवाचे घोड करोडपती भैया भैया हा कॉलेजच्या उचल येता राधा हा तू इथं बघी कॉलेज जाऊ येता परत तर नवा सुरू जाता आणि तू साडेसाता तू उचलू लागला हाय भैया भैया मागील स्विफ्ट गाडी पंक्चर झाला नी किती स्विफ्ट पंचर झाला माग कित्याक समजलं ना राधा तू मागेल गाडी घेऊन वच हिंच्यान 8:30 सुट्ट्या झाले आज मागेल जुलत दोस्त अमेरिकेतला येऊच असा तुका बी ओळखन दिता भैया तुझ्या दोस्ताकडे मग किती म्हणून ओळखून दिता हा वैट भैया राधा तुका खबर असा कुणी म्हाका परत सांग की मागेल राग वाटता राधा कॉलेजात हांव तुका करतो आमच्याकडे मैत्रिणी किती काम आशिल्ली भैया ते काम हाले केल्या जाले आता येऊन पावस जातो भैया तुझे फ्रेंड येते त्याला हाव किती म्हणून राहू जाय तिकडे स्वागत हा होय कारण हा जो व्यक्ती येता त्याचबरोबर तुझे लग्न करचे विचार आणि हे लग्न तुका जावचेच पडटले लग्न मागेले ते बी माग विचारलं ना शक्य ना भैया शक्य ना अगं तर करोडपती म्हणे तू तर लग्न जावाच भांगरा गाधेचे लढतले ना झाला आरामपती हा मात्र त्याच्याकडे लग्न जायला काय नसताना तो हे निर्णय घेऊन येशील भैया राधा तुझेर म्हाका पूर्ण विश्वास असा तस म्हण तुझ्या जीवनाचा निर्णय हाय गेला हाय अगं तू त्याच्यावर लग्न जाय म्हणून कारण तरी किती कारण हा भैया एक जणाच्या मनापासून प्रेम करता आणि ते सोड हा कोणाबरोबर लग्न जाऊ शकला राधा वा राधा वा त्या घरात तू वाघासारखं तुझ्या भाव असताना तू पैक्याला प्रेमात पडलाय अगं हिंमत नाही तरी कशी तुका कारण हा मागे जीवनाचा प्रश्न असा तू काही जीवनाचा नाही भैया चुप तोंड बंद कर ना झालं हे तापट तुझ्या गालाचेर पडतले मार भैया मार पण माझ्या प्रेमाचा तिरस्कार करणे हा पाय पडते का भैया तो चढो आमगेल ऐकते उरत परत तेव्हा तुका संमती दितलो आमबशन गाडी इस्टेट बंगलो हे सगळं आमबशन उरदाय सांग त्या खुशनसीब मनशाले नाव भैयानेचकडे गाडी बंगलो जमीन हे सगळे काहीच ना तो एक गरीब सायकल रिपेअरी करतो प्रामाणिक माणूस तिचे नाव किशन हे शक्तीला राधा राधा तुला निर्णय
ठेवतो भीक मागो बदल तुझे भैया तो गरीब झाला तरी मनात खूप बघायचा तो मग त्यांना शेणे ना भैया बस हाय माय डिअर फ्रेंड हॅलो लक्षात माझे नाव स्वीटी राधा वा व्हॉट इज जो हाय राधा वड भाव मुखार असताना परक्या माणसाने हातात हात देऊची परंपरा आमची अरे लक्षात तू एअरपोर्टार पावत रे म्हाका फोन करता म्हणले सॉरी यार सरप्राईज या म्हणून लक्षात हीच मागेल बहीण राधा आय नो व्हॉट ए ब्युटिफुल गोष्ट हे फुल खूप सुंदर असा राधा होच मागे जुलत दोस्त लक्षात भैया हा कॉलेजच्या होता यार ते असे बेदारात किती असा ते हा तुका नंतर सांगता पण मागेल बहीण आवडली तुका व्हॉट ए जोक यार हे आवडलं आणि कोण आवडतं हे तर स्वर्गातले अप्सर असे विषय असा हे गेले फायनल ह्या वर्षा कम्प्लीट जाता नंतर धुंडडाक्यात लग्न करता ओके नका फुल विश्वास असा दोस्त हे तर तू माग दिता तर मागे गोव्यातलं बंगला हा तुका सहज खुशेन दिता ओके तुझ्या इच्छी उरल्यार आग द्या नाक म्हणून चल तू येईल आनंदात गुजरातून फ्रेश जाऊन फॉरेनची विस्की मजा लुटूया दादा खूप छान भेटतो आणि असे उदास किती असा कन्हैया खरे जायचं हो खूप टेन्शनान असते आणि ह्या टेन्शनातल्यान हा कशकन सुटले पण मागेल म्हाकाच कळना किती तुझ्या त्या सुंदर शहरावर असं टेन्शन घेतलं काय पाहिजे ना अगं तुला समस्या किती असते माग सांग हा मदत कर तुका कन्हैया हाय तुका मागेल बेस्ट फ्रेंड मागला तुका ही गोष्ट हा सांगू शकता कन्हैया हाय हे गावात किशन म्हणेल चलाची प्रेम केला झाल्यास किती तू प्रेमात पडले कन्हैया किती झाले तू असं गप्प कित्या दादा तू प्रेमात पड म्हणताय मग अच्छा दिसते अगं वाघाचा भाव घरात असताना तू प्रेमात पडले होय. त्या वाघासारख्या भावाला भय दिसलं मका आमका केन्ना एक जाऊ दिना आणि त्याने मका लग्न जाऊ एक चल सुद्धा पळयला दादा हा तू खरेंच सांगता तू आणि तुका किशन तर जिवंत राहू जाय जाल्यार तुका प्रेम विसर पडटलो हा? ते कशें शक्य आसा अरे हांव किशोराक सोड केन्नाच जगू शकना दादा म्हाका दिसता की हांव तू प्रेम करून एक व्हड चूक केला अगो तुगे भाव ह्या गावात एक अगर्भ श्रीमंत मनीस पैशान बी आणि गर्वान बी आणि तेका कळत की हांव तुका मदत करता म्हण तो म्हाका जिवंत दवरना हय ही बी गोष्ट खरी आसा पण आता हांव करू तरी कित करू अरे हांव जावन किशोराक प्रेमात पडला तेणे म्हाका खूब नकार केल्लो आनी म्हाका खबर ना आशिल्ली रे आमी अशें करून फसलेले म्हण तसं जाल्यार एक काम कर दादा तू तुका किशनाक सांगून सोड हांव तुका लव करना म्हण हा? ना ते शक्य ना अरे किशन आपलो जीव दवन घेयना तेणे म्हाका पयलेच सांग राधा तू ना जाल्यार हांव केन्नाच जगना म्हण तसं जाल्यार तुमगेली लव स्टोरी खूप कठीण आसा दादा आता कितें तू केलेले आणि हो कोण किशन हो मागेलो क्लासमेट कन्हैया आणि कन्हैया हो मागेलो किशन अरे वा किशन नाईस टू मीट यू थँक्स दादा जरा लायब्ररी काम आसा बरें दादा हा काय दादा म्हाका एक काम आसा मागेल हा इलो खूप गजाल आसा मागेल आई खूप बरी ना आणि वेगवेगळे मेडिसिन हाडूंक डॉक्टर पैसे तुम्ही येता हे पळय किशन तू फक्त आईली काळजी पैशाची व्यवस्था हांव करता तू कांयच दिनाका ना दादा अगो हांव तुजे कडेन पयस घेता तुका दिसता की हांव तुका पैशा लागून प्रेम करतो ना किशन
हांव तशें केन्ना समजना एक मिनिट हे घे नागराजा. आता तू काय दिसते पैसे काय नागराजा. ऐकय वगैरे किशन नागराजा हा दुसऱ्याकडे कोणाकडे पडतो किशन किशन किती विशाल हृदय असं आहे की नाही स्वतः आवय वाचण्यासाठी प्रेमिका तिचे पैसे बी यांनी घेतले ना किशन किशन खरे तू ग्रेट रे तू ग्रेट आय लव्ह यू किशन Thank you.
आजकाल कॉलेज गार्डनात शिकवू लागलं काय किती आणि कॉलेज आवत मी सांगून हिंग कोणाला वाट पडत तू हा कोणालीच वाट पडेना. हा कॉलेजातच वयता. तू मागील वाट सोडू शकता. वा राधा वा वाटे जो अगं तुझ्या वाट अडायची माका काही गरज पडली नाही. आज ना जरा भाले तू मागे भाऊ टाइम ना कळे त्यांना तू मागील वाट सोड. कळलं? हा खूप लेट केलो राधा प्रेम करतो सांगतो पण राधा ही प्रेम प्रकरण ऐकायला तेंगेल प्रेमात गती की जाता काय जाता ह्या परमेश्वरागत खबर. राधा ही एक बरी चली देवा मागील फ्रेंड राधा जीवनात केन्ना दुःख दिना देवा मी ते गाव मागणी माग तुझ कडेन राधा हो कन्हैया अखिल पर्यंत तुका साथ दितल गो तुगे यादेत उरतलो हो कन्हैया तू तर सुखी जात जाल्यार हांव म्हाका जीव सुद्धा तुका दिवंक तयार आसा बट आय लव्ह यू राधा आय लव्ह यू.
आज आहे सॉरी तू धंदा सुरू केला किती केला जय बरकत ना सॉरी तू धंदा सुरू केला कोणी बी धंदा आमच्या सावकार पुष्पराज असतात ना कोणी आयडिया दिली मग 90 मेंटल 90 हो हो असं 90 ला दिन पळया मग अटॅक सुरू होतोय मार मिक्स करून देऊ का डायरेक्ट देऊ डायरेक्ट होती दुपारी असा दुपारी एक टाइम घेऊन होत काय सुपारी काय अरे बाबा मागे नाव घालणं बरं आहे गेला गांगळे सुपारी मागं वाटतं सुपारी पैसे आहे हा? अरे बाबा हा? आता अरे सुपारी आणि का मागे नाव घेऊशील सुपारी जाते रे कम्प्लीट होते रे आता हा अरे बाबा हो माग पासे देतो बाहेर मागे गो मारता असं लचांड येता रे सॉरी इकत नाक म्हटलं ती गो घेईल गोजले मारताल मड आहे मी सांगला अगो
चोर पिऱ्या येण्यापेक्षा तू हॉटेल पो मारतो मग गावामोड बार ओपन केला पैसे कोण देईल रे शिवण गेली मला मग बाहेर ओपन केलं ना डोळे फुटले मेले आले ओपन तरी करू दिले 4 बाकी तरी दोन दिले तुम्ही दिले पैसे तुम्ही दिला या पळे शक्ती तू येला सारखे पैसे दे आणि पी नाचा जास्त आवाज करता पोलीस आपण भीतर उडे त्याला इथे शिवण सोऱ्या बार गायला आणि माका पोलीस स्टेशना भितर घालता गाल गाल हाव मी पळयता हिंगा थंय पोलीस असा पोलीस आपो नाकरे शाणे नाकरे गप्रो रे बाबा किती आपेता आजच सुरू केलं बरं धंदा आहे आम्ही मरे इलो पिया यो समाधान पोलीस आणि सांगता अशी पिल्ली पळय त्याची पैसे ना हाव देता अरे पै पिया तर की यो रे बस या हो यो या लाज किती घालू तुका ग्लास घेऊन येता हा किती होतो बाटली पी घरूची हा एक दोन हा घर रे जो हा बघिया रे बाप्या बघिया लोकांच्या ग्लास घेऊन येता पितो बाहेर घाल कित्याक कर्मा बाहेर गेला नवीन ग्लास आणला नवीन बार ने घालू रे रिअल घालता हा रेल घाल कार्ड पुढे ते सोऱ्या नाव मी कळा रिअल रे नाव मरेगा हो रे बाबा अरे किती दे क्या बोल उदा घालू का ट्राय मारता जागत घाल बाबा उदा घाल्या रे माका बिन ते फिल्टर बरे ना मागे रे आता तू उदा घालू पड्या हा अरे घाल अरे रे पुरो पुरो आईले जास्ती घालतो हा माझे फिल्टर गेल नाही येस बोले Yes! मागे फ्री तू का हा सिगरेट मी किती आणला पुढे घे पुढे घे काढ काढ तू सगळे मला तुका जाय पेट्रोल आणि घालतो आणि घालतो काका पहिले सिगरेट पुढे जेवण ना लागेल आई दिसत का पडे आई असं आई दिसत का पडे खाली लात मारतली पळे दिसत का म्हण सिगरेट काढले रे बाबा असं असं दिवस गेला असं रे असं मरे हा असं रे गोल्डी मग पेट्रोल मग बरे पेट्रोल ती घुची आणली नाही हे मरे हा तुझे मागे फ्री आणि पैसे पी झाला मरे पैसे देऊन पैसे पटाला हा नाका नाका पहिले दिलं पळय त्याचे हा पै दिता तू दिना का कितले झाले सांग 60 रुपये 60 रुपये 60 रुपये काय नाक मिळेल किती देता पहिले 60 रुपये दिला मरे आता गेल म्हणले ती मात्र पैसे दिना हा कितले घालू एक कोटार जातोय वैंगात नितुरतो बोला एक कोटा झालं ना घाल रे कमी दिसतो मग माका घायला आले पहिले येत मी तू उद्या घालता का नाही
तुझी ते मर्जी मागेला गाईला कसा मजा येईल रे शक्ती तुला मजा येईल रे तू सांग खोटी म्हणेस बरं मागे स्वर्ग माग म्हणजे जरा आई तुक पैसेला पैसे दिना बॅडी बास्कट तू लडी पाचशे कोणा म्हटलं तू हा? तुगे पाहिले बाहेर आपोय माका सॉरी पिऊन तू टाईट करता बास्कट मागं म्हटलं बोल कोवडीला भाईले आपे का भाईले बोल बोल बॅडी भाईले आपे का भाईले हे किती वाईटून गेला तुम्ही किती भोग गेला काय तिथे स्वतः घरात बाळ झाला आणि ताट ना तुम्हाला सात जी गो भाईले आपे मोटर माग राग गेलो कभी इलो दिला जाए ना पिऊ को हे बाळू बापरे. दिला जाय बरोबर बाळू तू गिरो वहिनी वहिनी यांनी माका ना पहिले सॉरी दिलो नंतर हाय त्याका 60 रुपये हा, समारा. पहिला. नंतर ह्यानं माका 1 कटोर दिलो गाडी ओलांड मारायची. आणि 60 रुपये देऊन जाय घेऊन माझे तुटलो किती? माग कोके असला हाडी का जाऊ तुम्ही लोका मारायला लागलं हा तेडी चुक दिवचे आणि हेड चुक दिवची म्हणून गेलं हाय सांगितलं तू बहुत धंदा नाक म्हणून गेलं काय रे सुरू येणे मागे एक बाटली खाली केला एक पैसे देऊ सांग पहिल्या 250 रुपये जातात बाटल्याचे एक बाटली खाली केली देऊ हा 1 रुपये दिन म्हणल्यार दिन करते कर 150 रुपये झाला तू बाबा तू भितर वर हा बसता आता सॉरी चला चला भितर थोडे साखरे टाकत पिया ए शक्ती पहिले पैसे दे हा ए किती आजकाल पित्रे तू अरे खरी काम धंदा कर रे 4 पैसे कमाय रे लोक पहिले खर्च खाय पावर मारे तू गेल किती आहे मॅडम माका ना जाण तू का टेन्शन असा तू बरी मी गे मॅडम हाय तुका हो गो नाशिलो हा पडला पडे सुरू केला बंद कर तू गेले आणि पहिले पैसे बाहेर काढ पहिले पैसे बाहेर काढ सुट्टी मॉम तू काम नाही म्हटले आई तू काम सांगता करतो ना तू मरे मोबाईल इथं बंद कर बाळू मोबाईल इतकं धंदा आम्ही केला जाई ना नाही गे आई कित्या ते काम नाही हाय हाय ऐकू दो शक्तिमाम शक्तिमाम चला दुकानात काम करू मनीस आहे शिल्कोय मोबाईल इको हा सगळा सांगून लायता तुका जाता पगार घेतलो पगार सर दितलो त्याच पहिले मोबाईल कशी शिकचे म्हण तुका दाखते दा होय बाळू समाज शिकायचं का मोबाईल दे तुला मोबाईल देऊ हो दे देऊ पक्का पक्का आयफोन खायला मर कालच पीस येला अशी उलो जाय होय होय कसं तुला नाही हा कसं शिकायचं का इतले पैसे ते चोड ना 5000 रुपये आता हॉटेलला घेतलो हॉटेलात खूप रे 10 रुपये 10,000 10,000 रे बाबा 10,000 मला सांग ते बरोबर ऐकू येत ना काय झालं रे तू असं असं हालची पडून 10 रुपये येईल ते एक मास तसा 5,000 नाव बरं माझ्याकडे न 5,000 घेऊन यो नाला उचला मोबाईल मागेल मरतो ऐकू बसली होय होय ऐकू देऊन नाही का
चल 5,000 घेऊन या. मागे मोबाईल घेऊन आई वयल्यान 5,000 रुपये दिवचे. हाय बाळू. हाय हाय मोबाईल एकच दवरला. हा, ऐकू दवरला. बर तर यादूर यादूर मागे मोबाईल तो यादूर अरे पण हे बाळू, अरे किती वड रे तू गेले. बापा वड फाटी पडे पडे हिंगा का वा हे काम करू पण हे सोऱ्या बारांनी मोबाईलची काम कर. हा अगो कसलं पंचायत काम बसला तुम्ही वाट चल भितर मग उजवाडले. हा पिली निवड तुम गेले होय सोऱ्या बारा खायला आणि अंकुन काय त्याला लोका गाडी मारते का. हे जर तर तुम्ही सोर विकतो ना. किती म्हट रे ऐकतलो आई पैसे घेतले. लाळा कारण ना हाय हाय पण घेतल ग जाऊ भितर तू वाचू बसतात हा कोड खिंचो मोबाईल कोणाला होतो शक्ती तर शक्तीला बाळून आयडिया करून काढ गेलो पैसे देऊत नशील नी काढ गेलाय. सोऱ्या पैसे तेणी खरे 5,000 रुपये दिवाय कशमन हाय मोबाईल जाऊन गेलो. पण आमचे बाळून बॉड किती म्हण तुमच्यापेक्षा नी माझ्या पैसे झाले तो तुमच्यापेक्षा जास्त हुशार असतो. माझ्यापाशी नसतो नका. चला भीतर होता तुम्ही बाळू चल तुम्ही वच मोबाईल पळत राहू नका. चल भीतर होत